शिरपूरला सिंगापूर बनवण्याचा ध्यास मनामध्ये असून संपूर्ण शिरपूर तालुका पाणी आडवा पाणी जिरवा ही योजना राबवून ठिकठिकाणी बंधारे बांधून शिरपूरला जलमय केले असून महाराष्ट्रातील एकमेव शिरपूर तालुका आहे। या शिरपूर तालुक्याचे जनक भाग्य विधाते तथा शिरपूर तालुक्यात शिक्षणाची गंगा वाहणारे शिक्षण महर्षी माजी शालेय शिक्षण मंत्री माननीय भाई सो अमरीशजी पटेल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सातपुडा न्यूज ब्युरोचे मुख्य संचालक अनिल वाघ व सौ रुपाली वाघ, कुमार कल्पेश वाघ, कुमारी स्वाती वाघ, शिरपूर।